गुड आफ्टरनून एव्हरीवन. माझं नाव डॉक्टर प्रद्युम्न गादेवार आहे. मी तुमसरला राहतो. मी एक कन्सल्टिंग फिजिशियन आहे इकडे. आजचं जे टॉपिक आहे आपलं ते आहे हंगामी ॲलर्जी आणि खोकला. लक्षणे कशी व्यवस्थापित करावी. परिचय. वसंत ऋतू हा वर्षाचा एक सुंदर काळ आहे. झाडे बहरतात, फुले उमलतात आणि निसर्ग जिवंत होतो. पण लाखो लोकांसाठी वसंत ऋतू हे अनिष्ट पाहुणा देखील घेऊन येतो. हंगामी ॲलर्जी. जर तुम्हाला शिंक येत असेल, रक्तसंचय होत असेल किंवा नाकातून पाणी येत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. हंगामी ॲलर्जी, ज्याला गवत ताप किंवा ॲलर्जिक रायनायटिस असेही म्हणतात, तुम्हाला अस्वस्थ आणि थकवा जाणवू शकतो. जरी तुम्ही निरोगी असलास तरीही त्रासदायक लक्षणे कशामुळे होतात? हे सर्व वातावरणातील निरुपद्रवी गोष्टींपासून सुरू होते, जसे की झाडे, गवत किंवा तण यांचे परागकण. बहुतेक लोकांसाठी परागकण कोणत्याही समस्या निर्माण करत नाही, परंतु जर तुम्हाला हंगामी ॲलर्जी असेल तर तुमचे रोगप्रतिकारक शक्ती चुकून ती धोक्याची म्हणून पाहते. प्रतिसादात तुमचे शरीर हिस्टामाइन्स, ल्युकोट्राईन आणि प्रोस्टाग्लॅन्डिन सारखे रसायने सोडतात. ही रसायने तुमची संरक्षण करण्यासाठी असतात, परंतु या प्रकरणात ते खाज सुटणे, डोळे पाणावणे, नाक वाहणे किंवा बंद होणे, शिंका येणे, खोकला येणे आणि कधी कधी घरघर येणे यासारखी अस्वस्थ लक्षणे निर्माण करतात. हे काही लोकांसोबत का घडते आणि काहींच्या बाबतीत का नाही? बहुतेक लोक परागकणांवर प्रतिक्रिया देत नाहीत, परंतु काही व्यक्तींमध्ये त्यांची रोगप्रतिकारक शक्ती त्याला संसर्गासारखे मानते, जणू काही ते काहीतरी धोकादायक आहे. म्हणूनच तुमचे शरीर किती तीव्रतेने प्रतिक्रिया देते यावर अवलंबून ॲलर्जिक प्रतिक्रिया सौम्य ते गंभीर असू शकते. जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा ते तुमच्या नाकाच्या मार्गात अडकते आणि शेषमल त्वचेला चिकटते. यामुळे तुमच्या नाकातच नाही तर कधी-कधी तुमच्या डोळ्यात आणि घशातही जळजळ आणि जळजळ होते. काही प्रकारांमध्ये ते तुमच्या श्वासोच्छवासावर देखील परिणाम करू शकते आणि दम्याची लक्षणं निर्माण करू शकते. तुमच्या ॲलर्जीचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्याच्या दिशेने हे कनेक्शन समजून घेणे हे पहिले पाऊल आहे. हंगामी ॲलर्जी कशामुळे होतात? हंगामी ॲलर्जी, ज्याला गवत ताप असेही म्हणतात, तेव्हा उद्भवते जेव्हा तुमच्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती हवेतील एखाद्या गोष्टीवर, जसे की परागकण, बुरशीचे बीजाणू किंवा गवताचे कण अतिरेकी प्रतिक्रिया देत, जे बहुतेक लोकांसाठी निरुपद्रवी असते. जेव्हा तुमची रोगप्रतिकारक शक्ती चुकून या पदार्थांना, ज्यांना ॲलर्जी म्हणतात, धोका म्हणून पाहते, तेव्हा ती संरक्षण मोडमध्ये येते. तुमचे संरक्षण करण्यासाठी तुमचे शरीर तुमच्या रक्तप्रवाहात हिस्टामाइन सारखी रसायने सोडतात. या रसायनांमुळे ॲलर्जीचे लक्षणं उद्भवतात, जसे की शिंका येणे, वाहणारे किंवा अविरोधक नाक, खाज सुटणे, डोळ्यांचं पाणी येणे, खोकला, थकवा. जरी ही लक्षणे तुमचे शरीर तुमचे संरक्षण करण्याचे प्रयत्न करत असले तरी ती खूप अस्वस्थ आणि निराशाजनक असू शकतात. म्हणूनच तुमचे ट्रिगर्स ओळखणे आणि त्यांचे लवकर व्यवस्थापन केल्याने तुम्हाला कमी व्यत्ययांसह हंगामाचा आनंद घेण्यास मदत होऊ शकते. ऋतूमध्ये गवत तापाचे सामान्य कारण. गवत ताप किंवा हंगामी ॲलर्जिक रायनायटिस तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीच्या परागकणांसारख्या हवेतील ॲलर्जींवर प्रतिक्रियेमुळे होतात. हे ॲलर्जेन ऋतूनुसार बदलतात आणि काय अपेक्षा करावी हे जाणून घेतल्याने तुम्हाला लक्षणे अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास मदत होऊ शकते. वसंत ऋतूमध्ये झाडे परागकणांचा मुख्य स्रोत असतात, ज्यामुळे ॲलर्जी होते. विशेषतः उत्तरेकडील प्रदेशांमध्ये बर्च हे सर्वात सामान्य रोगजनक आहे. ॲलर्जींचे प्रतिक्रिया निर्माण करणारी इतर झाडे म्हणजे देवदार, अल्डर, हॉर्स चेस्टनट, विलो आणि पॉप्लर. ही झाडे फुलू लागतात, त्यांचे परागकण हवेत सोडतात, ज्यामुळे झाडांच्या परागकणांबद्दल संवेदनशील असलेल्या लोकांमध्ये शिंका येणे, डोक्यांना खाज येणे आणि नाक बंद होणे यासारखी लक्षणे दिसू शकतात. उन्हाळ्यात सर्वात मोठे ट्रिगर झाडे नसून गवत आणि काही कण असतात. जरी हे नाव गवत कापण्याच्या हंगामावरून आले असले तरी रायग्रास आणि टिमोथी गवत सारखे गवत हे खरे दोषी आहेत. अमेरिकेच्या दमा आणि ॲलर्जी फाउंडेशनच्या मते उन्हाळ्याच्या महिन्यात हंगामी ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी गवत हे सर्वात सामान्य ट्रिगर आहे. शरद ऋतूमध्ये सर्वात महत्त्वाचे ॲलर्जन म्हणजे रॅगवीड. रॅगवीड हे एम्ब्रोसिया वंशातील वनस्पतीचे गटाशी संबंधित आहे, ज्यामध्ये 40 पेक्षा जास्त प्रजातींचा समावेश आहे. ही वनस्पती उत्तर आणि दक्षिण अमेरिकेतील समशीतोष्ण प्रदेशात वाढतात आणि त्यांना नष्ट करणं कठीण आहे. रॅगवीड परागकण मैलापर्यंत प्रवास करू शकतात आणि बहुतेकदा इतर ॲलर्जींपेक्षा जास्त तीव्र लक्षणे निर्माण करतात. शरद ऋतूतील परागकणांच्या इतर स्रोतांमध्ये नेटल्स, मॅगवर्ट्स, सारेस, फॅटहेन्स,
आणि केळे यांचा समावेश आहे. जेव्हा हिवाळा येतो तेव्हा थंड हवामानामुळे अनेक बाहेरील ॲलर्जी निष्क्रिय होतात, ज्यामुळे परागकणाच्या ॲलर्जीने ग्रस्त असलेल्याला आराम मिळतो. तथापि हिवाळा एक वेगळाच आव्हान घेऊन येते, घरातील ॲलर्जी. या ऋतूत लोक घरात जास्त वेळ घालवत असल्याने ते बुरशी, पाळीव प्राण्यांच्या कोंडा, धुळीचे कण आणि अगदी झुरळांच्या विष्ठेसारख्या गोष्टींबद्दल अधिक संवेदनशील होऊ शकतात. हे इनडोअर ट्रिगर्स परागकण हंगामात जाणवणाऱ्या ॲलर्जींच्या लक्षणांसारखी लक्षणे निर्माण करतात. हंगामी ॲलर्जी आणि खोकला हे ॲलर्जेन तुमच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर साखळी प्रतिक्रिया निर्माण करतात. गवत, ताप, खोकला हा अनुनासिक ड्रिप नंतरचा परिणाम आहे. जेव्हा ॲलर्जी निर्माण करणारे घटक तुमच्या नाकाच्या आतील भागात त्रास देतात, तेव्हा नाकात स्त्राव होतो. यामुळे तुमच्या नाकात श्लेष्मा निर्माण होतो. हा एक चिकट पदार्थ आहे, जो हवेतील हानिकारक किंवा घाणेरडे कण काढून टाकतो. ॲलर्जी निर्माण करणाऱ्या घटकांशी संबंधित श्लेष्मा हा आजारी नसताना किंवा ॲलर्जी नसताना तुमच्या शरीरात निर्माण होणाऱ्या श्लेष्मापेक्षा जास्त पाण्यासारखा असतो. हा पाण्यासारखा श्लेष्मा तुमच्या नाकातून खाली टपकतो. यामुळे घशात गुदगुल्या होतात आणि गवत तापाचा खोकला होतो. या खोकल्यासोबत सहसा घशात सतत गुदगुल्या होत राहण्याची भावना येते. जर तुम्ही बाहेर असताना तुमच्या ॲलर्जेनच्या संपर्कात आला तर तुमचा खोकला दिवसा जास्त वारंवार येण्याची शक्यता असतो. तथापि तुमचा खोकला रात्रीच्या वेळी सामान्यतः वाईट असेल. हा परिणाम मुख्यत्वे गुरुत्वाकर्षणामुळे दिसतो. दिवसा तुम्ही रात्रीपेक्षा जास्त वेळ उभे राहता आणि बसता. रात्री झोपल्यावर श्लेष्मा सहजतेने बाहेर पडू शकत नाही. गवत तापाच्या खोकल्याची सामान्य लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. 2 आठवड्यांपेक्षा जास्त कालावधी, खोकण्याची सतत किंवा सतत इच्छा असणे, अँटीहिस्टामाइन्स किंवा डिकंजेस्टंट्सच्या वापराने आराम मिळतो. कधी-कधी गवत तापाचा खोकला जोपर्यंत एखादी व्यक्ती ॲलर्जींच्या संपर्कात असते तोपर्यंत टिकतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला फक्त मित्राच्या पाळीव प्राण्याभोवती असतानाच खोकला येऊ शकतो. गवत ताप खोकला खालील गोष्टींसह असू शकतो. घशात खाज सुटणे किंवा खाज सुटणे, पाणीदार डोळे, अस्पष्ट थकवा, पण कधीही तीव्र थकवा नाही. डॉक्टरांच्या कधी भेटायचं. हेल्थ केअर प्रोफेशनलला पहा जर तुम्हाला तुमच्या गवत तापाच्या लक्षणांपासून आराम मिळत नाही. ॲलर्जीच्या औषधी आराम देत नाहीत किंवा त्यांचे दुष्परिणाम होतात. तुम्हाला आणखी एक आजार आहे, तो गवत तापाच्या लक्षणे वाढवू शकतो, जसे की नाकात पॉलिप्स, दमा किंवा वारंवार सायनस संसर्ग. बरेच लोक, विशेषतः मुलांना गवत तापाच्या लक्षणांची सवय होते, म्हणून लक्षणे गंभीर होईपर्यंत ते उपचार घेऊ शकत नाही. परंतु योग्य उपचार घेतल्यास आराम मिळू शकतो. निदान हंगामी ॲलर्जीचे निदान, लक्षणे आणि त्या कोणत्या परिस्थितीत होतात यावर आधारित असते. म्हणजेच हा फक्त विशिष्ट ऋतूंमध्ये होतात का, ही माहिती डॉक्टरांना ॲलर्जी ओळखण्यास देखील मदत करू शकते. सामान्यतः कोणत्याही चाचणीची आवश्यकता नसते, परंतु कधी-कधी नाकातून बाहेर पडणाऱ्या स्त्रावामध्ये इओसिनोफिल्स ॲलर्जीची प्रतिक्रिया दरम्यान मोठ्या पेशा. हंगामी ॲलर्जी जी राहते, तिच्यासाठी जे निदान राहतात, त्याच्यामध्ये आपण सहसा कोणत्या नवीन तपासणींची अशी काही आवश्यकता नसते. कारण जी ॲलर्जी होते, ते खूप साऱ्या ॲलर्जींमुळे होते आपल्याला. तरी पण बेसिक तपासण्या ज्या राहतात, जसं सी-बी-सी आहे, सी-आर-पी आहे, ब्लड शुगर, चेस्ट एक्स-रे ह्या करून पाहू शकतो आपण. सी-बी-सीमध्ये जर इन केस जर समजा काही जास्त काही आहे, तर इओसिनोफिलिया भेटू शकते आपल्याला, जी की एक आपल्याला ॲलर्जीकडे जास्त इंडिकेशन देतो, की बाबा नाही ॲलर्जीच आहे म्हणून. आणि जर समजा इन केस जर काही इन्फेक्शन वगैरे असलं आणि हंगामी ॲलर्जी नसली, तर मग आपल्याला त्या हिशोबाने रिपोर्ट भेटतात. तसंच सी रिएक्टिव्ह प्रोटीन पण राहतो, तेही पण वाढून येतो जर समजा हंगामी ॲलर्जी नसली आणि इन्फेक्शन वगैरे काही असलं तर. बेसिक तपासण्या ह्या राहतात. ब्लड शुगरमुळे पण कधी-कधी जसं हंगामी ॲलर्जीची ट्रीटमेंट राहते, तिच्यात बदल पडतो. चेस्ट एक्स-रेमध्ये आपल्याला सापडतो, इन केस जसं इओसिनोफिलिया होतो हंगामी ॲलर्जीमध्ये, जेव्हा इओसिनोफिल्स वाढतात. तर मग चेस्ट एक्स-रेमध्ये आपल्याला कधी-कधी एखादा पॅच वगैरे दिसून जातो, जसं काही निमोनियाचा पॅच राहतो त्या हिशोबाने. मग त्याच्यासाठी आपल्याला हंगामी ॲलर्जी जी आहे, ज्या ॲलर्जनमुळे आपल्याला तो पॅच झालेला इओसिनोफिलियाचा, तो दुरुस्त करायला काही ट्रीटमेंट घ्यावी लागते. पण तेच म्हणजे आपल्याला कन्फर्म होते आणि कधी-कधी काही सापडत नाही एक्स-रेमध्ये, फक्त थोडीशी सूजन दिसतो. तर ह्या
ज्या तपासण्या राहतात त्याच्याने आपल्याला माहिती पडते की बाबा इन्फेक्शन नाही आहे आणि हंगामी अलर्जी आहे. कारण हंगामी अलर्जीचं पण इन्व्हेस्टिगेशन जे राहते किंवा त्याचं डायग्नोसिस जाणं कठीण राहतो. लोकांना खूप दिवसाचा त्रास राहतो आणि मग त्यांना तेवढं हे पण नाही राहत धीर की बा थांबू आपण वाट पाहू. तर इन्व्हेस्टिगेशन्स एवढ्या आपण करायला पाहिजे. मग याच्यामध्ये ट्रीटमेंट ट्रीटमेंट असं स्पेसिफिक खूप जास्त काही नाही राहत. मेन तर तेच राहते की बा तुम्हाला ज्या पण ॲलर्जनमुळे होत आहे खोकला, त्या ॲलर्जनपासून तुम्हाला दूर राहावं लागते. जसं शेतात वगैरे जाणं टाळावं लागते. जर प्राण्यांमुळे होत असेल, तुमच्या घरी कोणता प्राणी आहे, त्या प्राण्यापासून दूर राहावं लागते. प्राण्यापासून पण दूर राहावं लागते आपल्याला. जर काही प्राणी असते, कधी-कधी कोणाला पक्ष्याशी होते, कधी कोणाला कुत्र्याशी होते. जे पाळीव प्राणी आपल्या घरचे आहेत, त्यांच्यापासून आपल्याला दूर राहावं लागते. ओके. धन्यवाद.